नमस्कार मित्र हो, मी दयानंद देव मोरे स्वागत करतो आहे तुमचं सिक्रेट्स नितांत सुंदर जीवनाचे या कार्यक्रमामध्ये। मित्र हो, आपण आकर्षणाच्या सिद्धांतामध्ये व्हिज्युअलायझेशन या प्रोसेसबद्दल बोलतोय आणि आता थोडंसं आपण व्हिज्युअलायझेशन नंतर आपल्याला काय करायचं आहे त्याबद्दल बघूया आफ्टर व्हिज्युअलायझेशन। मित्र हो, मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की आपलं व्हिज्युअलायझेशन झाल्यानंतर जी गोष्ट घडते ते आपल्या चांगल्यासाठी असते किंवा आपलं व्हिज्युअलायझेशन हे सफल करण्यासाठी असते अशी मेंटॅलिटी किंवा माइंडसेट ठेवायचं आहे। माझं स्वतःचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर मला 12वीनंतर MBBS करायचं होतं, म्हणजे डॉक्टर व्हायचं होतं आणि त्यासाठी मी बी ग्रुप पण ठेवला होता आणि कालांतरानं झालं असं की 12वीचा रिझल्ट लागला आणि माझं वय 1 वर्षांनी कमी बसल्यामुळं मला ॲडमिशन मिळू शकलं नाही। त्यामुळे मी इंजिनिअरिंगला ॅडमिशन घेतलं, मी इंजिनियर झालो, PhD झालो इंजिनिअरिंगमध्ये। पण माझी जी काही सुप्त इच्छा होती तेव्हा डॉक्टर होण्याची, ती आज संभव पूर्ण होते कारण लोक माझ्याकडे अनेक प्रकारचे शारीरिक प्रॉब्लेम्स घेऊन, मनाचे प्रॉब्लेम्स घेऊन येत आहेत। म्हणजे मित्रांनो, आपली इच्छा, माझी इच्छा होती डॉक्टर व्हायची, पण त्यावेळी जे काही घडलं, म्हणजे इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळणं, हे माझ्या दृष्टीनं वाईट नव्हतं पण मला ते त्यावेळी वाईट वाटत होतं। म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जर अगोदर घडलेल्या घटना जर बघितल्या तर आपल्याला असं लक्षात येईल की बऱ्याच नकारात्मक गोष्टी ज्यांना आपण मानत होतो त्या आता कदाचित सकारात्मक झाल्या असण्याची शक्यता आहे। याच्यानंतर आणखीन एक लॉ आहे जो दीपक चोप्रांच्या 7 स्पिरिच्युअल लॉज ऑफ सक्सेसमध्ये सांगितला गेला आहे आणि जो आपण आपल्या गोलसाठी पण वापरायचा आहे, ज्याला लॉ ऑफ एफर्टलेसनेस असं म्हटलं जातं। एफर्टलेसनेस म्हणजे काय? प्रयत्नांशिवाय काही गोष्टी करणं। म्हणजे निसर्गामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी निसर्गाकडून शिकतो, तर निसर्गामध्ये अनेक गोष्टी घडताना आपण बघत असतो, त्या गोष्टीमध्ये कुठंही निसर्ग प्रयत्न करताना दिसत नाही। म्हणजे पक्षी उडण्याचा प्रयत्न करत नाही, ते उडतात। मासा पोहण्याचा प्रयत्न करत नाही, ते पोहतात किंवा तो पोहतो। झाडं किंवा आपण वाढण्याचा कधी प्रयत्न करत नाही, आपण कुठल्याही प्रयत्नाशिवाय वाढत असतो। आणि मित्रांनो, अशीच एक गोष्ट आहे जी प्रयत्नांशिवाय व्हावी असं निसर्गाला अपेक्षित आहे आणि ती गोष्ट आहे आपण इच्छा निर्माण करणं आणि ती पूर्ण होणं। तर या प्रोसेसमध्ये मग अडथळा कुठं आहे? आपल्या इच्छा पूर्ण का होत नाहीत? कारण लॉ ऑफ एफर्टलेसनेस प्रमाणे आपल्या इच्छा तर पूर्ण झाल्या पाहिजेत, पण पूर्ण कुठं होत नाहीत त्याच्याबद्दल थोडंसं आपण बोलूया। एक उदाहरण बघूया की समजा एक झाड वाढत आहे आणि तुमची इच्छा आहे की ते थोडंसं फास्ट वाढावं, म्हणून तुम्ही त्याचा शेंडा पकडलात आणि जर ओढायला लागलात वाढ म्हणून, तर होईल असं की निसर्गाच्या ज्या स्वाभाविक प्रक्रिया आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्या एफर्ट्सनी ढवळाढवळ करतो आणि त्यामुळं ते झाड वाढत तर नाहीच पण तुटून जाण्याची शक्यता असते। अगदी असंच आपण आपल्या इच्छांच्या बाबतीत पण करतो आहे का? म्हणजे आपण इच्छा निर्माण करतो आहे आणि ती इच्छा निर्माण केल्यानंतर आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करतो आहे। आता हे प्रयत्न आणि आपल्या डोक्यात जे प्रयत्न आहेत, म्हणजे प्रयत्न या शब्दाची संकल्पना आहे, त्याबद्दल थोडंसं बोलूया। प्रयत्न न करणं म्हणजे काम न करणं असं होत नाही। तर आपण प्रयत्न करतो म्हणजे काय? की आपली इच्छा एकदा, म्हणजे बरेचसे लोक व्हिज्युअलायझेशन झाल्यानंतर ते होईल की नाही, कधी होईल, होते की नाही कुणास ठाऊक, अशा प्रकारचे विचार निर्माण करत असतात आणि असे विचार निर्माण करणं म्हणजे एफर्ट्स घेणं आहे। म्हणजे फार ॲन्शियस असतात की का झालं नाही अजून, कधी होणार आहे हे। तर अशा पद्धतीने जी ॲन्झायटी असते आपल्या विचारांची, दिवसभर त्याच प्रकारच्या विचारशृंखलेत ते गुंतलेले असतात। तर अशा प्रकारची जी काही विचारशृंखला आहे, तर ती विचारशृंखला आपल्या विचारांना मॅनिफेस्ट होऊ देत नाही। त्यामुळं आपण एफर्टलेसनेस थोडासा ट्राय करणं गरजेचं आहे। आता हा एफर्टलेसनेस कसा ट्राय करायचा? मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं की डिटॅच होणं आपल्या गोलपासून हे गरजेचं आहे। आपण एखादी इच्छा निर्माण केली तर त्या इच्छेपासून आपण मनाने ती पूर्ण होणारच आहे अशा पद्धतीने मेंटॅलिटी ठेवायची आणि ती निसर्गाला सुपूर्द करायची आहे। म्हणजे निसर्ग त्याचे डिटेल्स काय असतील ते तुम्हाला मिळवून देईल। एखादी गोष्ट मिळावी यासाठी आपण प्रयत्न करायचे, ती कशी मिळावी हा पूर्ण भाग हा निसर्गाचा येतो। म्हणजे तुम्हाला समजा कार घ्यायची आहे,
तर कार घेण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून करून घेतल्या जातील किंवा तुम्ही त्या गोष्टी कराल जर तुम्ही ती गोष्ट एफर्टलेसली सोडून दिलीत आणि त्याच्यापासून डिटॅच झालात. तर आपली रोजची कामं आपण करायची आहेत, आपल्याला जे काही इन्स्पायर्ड थॉट्स येतील ते इन्स्पायर्ड थॉट्सना आपण फॉलो करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण व्हिज्युलायझेशन करतो तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याला इन्स्पायर्ड थॉट्स येतात. आता हे इन्स्पायर्ड थॉट्स म्हणजे काय असतात? आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात याबद्दल मी अगोदर बोललेलो आहे. तर त्याच्यामध्ये मणिपूर चक्र जे बेंबीच्या वरती 4 बोटं असतं ते इंट्युशन या भावनेशी संबंधित आहे. जेव्हा आपण लॉजिकल विचार कमी करतो तेव्हा हे इंट्युशन आपल्याला वेगवेगळे थॉट्स देत असतं. म्हणजे बघा, आपल्याला कधी असं अचानकपणे वाटतं का की ही गोष्ट करावी किंवा ही गोष्ट करू नये, या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम येईल, आणि खरोखर तसं होतं, प्रॉब्लेम येईल असं वाटतं आणि प्रॉब्लेम होतो? तर याचा अर्थ तुमचं इंट्युटिव्ह माइंड हे तुम्हाला सूचना देत आहे. तर गायडन्स करणारा ब्रेन आपला मणिपूर चक्रामध्ये असतो, जे बिंबीच्या वरती 4 बोटं आहे, ज्याला सोलर प्लेक्सस असं सुद्धा म्हटलं जातं. तर या सोलर प्लेक्सस तुम्हाला नेहमी इंडिकेशन्स देत असतं आणि सगळ्यांनाच देत असतं. पण याच्यातून येणारे इंडिकेशन्स हे कदाचित आपल्या या थॉट्समध्ये विरून गेलेले असतात आणि त्यामुळं आपल्याला इथून केलेले थॉट्स आणि तिथून येणारे थॉट्स याच्यामध्ये फरक लक्षात येत नाही. मी कदाचित बोललो असेन पण या दोन थॉट्समध्ये फरक असा असतो की जर एखादा विचार कोणताही आगापिच्छा नसताना आपल्या मनामध्ये अचानकपणे आला की आपण हे केलं पाहिजे किंवा आपण हे केलं नाही पाहिजे, तर त्या विचाराला फॉलो करणं हे गरजेचं आहे. तर जेव्हा आपण व्हिज्युअलायझेशन करतो तेव्हा असे इंट्युटिव्ह थॉट्स बरेचसे आपल्याला यायला लागतात, तर त्या इंट्युटिव्ह थॉट्सना फॉलो करणं हे अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुम्ही लॉ ऑफ एफर्टलेसनेस हा प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. कुठलीही गोष्ट घडत असताना थोडंसं निसर्गाकडे बघा. निसर्ग, समजा एक पाण्याचा प्रवाह वाहतो आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा दगड कुणीतरी टाकलेला आहे, म्हणजे आपलं आयुष्य चाललेलं आहे आणि मध्ये एक संकट आलेलं आहे, तर निसर्ग काय करतो? त्या संकटाशी त्याला जास्त विरोध करतो का? नाही, तो विरोध नाही करत, तो स्वतः दुसरी वाट काढतो आणि तिथून प्रवाहित होतो, म्हणजे पाण्याचा प्रवाह प्रवाहित होतो. तर आपणसुद्धा निसर्गाची नक्कल करायला काय हरकत आहे? आपल्या आयुष्यामध्ये जर एखादा प्रॉब्लेम आला असेल तर त्याच्याशी मनानी विरोध करण्यापेक्षा आपण तो स्वीकारणं आणि पुढं जाणं हे चांगलं नाही का? म्हणजे बरेच मेंटल रेझिस्टन्स इज द प्रॉब्लेम असं म्हटलं जातं. मनानी जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला विरोध करतो तेव्हा तो आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो असं म्हटलं जातं. आणि यानंतर मित्रांनो, आणखीन एक नियम दीपक चोप्रांच्याच बुकमध्ये सांगितलेला आहे, तो आहे डिफेन्सलेसनेस. थोडंसं आपण हे पण प्रॅक्टिस करायला चालू करूया. डिफेन्सलेसनेस म्हणजे आपण आपली मॅक्झिमम ऊर्जा ही आपण सोडून इतर गोष्टी कंट्रोल करण्यासाठी खर्ची घालतो आहे. म्हणजे समोरचा माणूस माझ्या म्हणण्याप्रमाणे कसा वागेल, समोरची गोष्ट माझ्या म्हणण्याप्रमाणे कशी असेल, आत्ताचा दिवस माझ्या म्हणण्याप्रमाणे कसा असेल, याबद्दल आपण सगळी ऊर्जा खर्ची घालतो आहे. म्हणजे वपू काळेंचं एक वाक्य आहे की एखादी व्यक्ती आपल्याला किती आवडते तर ती जितकं आपल्या म्हणण्याप्रमाणे वागते तितकी आपल्याला आवडते. म्हणून थोडंसं आपण डिफेन्सलेसनेस म्हणजे बाहेरच्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवण्याचा जो काय आपला अट्टाहास आहे तो थोडासा कमी करूया आणि थोडंसं डिफेन्सलेस होऊया. म्हणजे सगळ्याच बाबतीत दिवसातला काही काळ म्हणा आपण बाजूला काढायचा आणि त्या काळामध्ये आपण स्वतःला सांगायचं आहे की मी आज माझं मत प्रूव्ह करणार नाही, माझं मत बरोबर आहे हे कोणाला पटवून देत बसणार नाही, फक्त मत मांडेल आणि आज मी पूर्णपणे डिफेन्सलेस राहण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे दुसऱ्यांची मतं ऐकेन पण त्यांना विरोध करणार नाही. ज्या गोष्टी आज मी प्रत्येकाला त्याचं आयुष्य बहाल करेन. मित्र हो, जेव्हा आपण एफर्टलेसनेस आणि डिफेन्सलेसनेस या दोन्ही गोष्टी प्रॅक्टिस करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खरोखरच चमत्कार घडायला लागतात. म्हणजे लहानपणी मला असं सांगितलं जायचं की जेव्हा एखादा कुत्रा अंगावर येतो तेव्हा सगळ्यात बेस्ट डिफेन्स म्हणजे आपण काहीही न करता शांतपणे गप्प उभं राहणं. खरोखर याच्यामध्ये डिफेन्सलेसनेस आहे. गांधीजीनीसुद्धा हाच डिफेन्सलेसनेस सांगितला होता आणि डिफेन्सलेस असणं ही सगळ्यात पॉवरफुल गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की ते दुबळेपणाचं लक्षण आहे
पण तसं नाही आहे. एक दिवस डिफेन्सलेस होऊन बघा, तुमच्या म्हणण्यामध्ये वागण्यामध्ये एक प्रकारचं कन्व्हिक्शन येईल आणि त्याच्यामुळं इतर लोक तुमचं म्हणणं हे ऐकायला लागतील. तर मित्रांनो, व्हिज्युलायझेशन केल्यानंतर त्यापासून डिटॅच व्हा आणि थोडासा इफर्टलेसनेस आणि डिफेन्सलेसनेस या दोन्ही गोष्टी प्रॅक्टिस करा, तुमचं गोल तुमच्या आयुष्यामध्ये लगेच मॅनिफेस्ट व्हायला लागेल. आज इतकंच, उद्या बघूया आणखीन काही गोष्टींबद्दल. धन्यवाद.